मी आणि विशाल चेतन सोबत त्या मांत्रिकाच्या गुहेपाशी आलो होतो. माझा चेतनवर अजूनही पूर्ण विश्वास नव्हता. तो आमची मदत करत होता कारण त्याला माहीत झालं होतं की त्याला त्या मांत्रिकापासून केवळ आम्हीच वाचवू शकतो. म्हणून आम्ही चेतनच्या सगळ्याच बोलण्यावर विश्वास ठेवू शकत नव्हतो. मला खरं सांग, जर आम्ही तुझी मदत न करता इथून गेलो तर? मी विचारले. असं नाही होऊ शकत. त्या मांत्रिकाला कर्ण पिशाच्याने हे आधीच सांगितलं आहे की तू मला त्या मांत्रिकाच्या बंधनातून सोडवणार आहेस. पण मी म्हणालो ना, आमचं त्या मांत्रिकाशी काहीही वैर नाही. मग आम्ही यात स्वतःला का अडकवायचं? मी कोणी सिनेमातील नायक नाही. मला फक्त आमचा जीव वाचवायचा आहे. मला तुझ्यासोबत जबरदस्ती करायला भाग पाडू नकोस. चेतन बोलले. मला त्याच्याकडून हेच उत्तर अपेक्षित होतं. त्याने मला गोड शब्दात एक धमकी वजा इशाराच दिला होता. शेवटी तेही एक भूतच होतं. मला किमान चेतनबद्दल तरी आता थोडंफार कळलं होतं. पण प्रश्न होता त्या मांत्रिकाचा. तो खरंच वाईट होता का? तोच हे आमच्यासोबत घडणारे प्रकार करत होता का? आणि सर्वात मोठा प्रश्न, हा मांत्रिक खरंच अस्तित्वात होता का? की हा सगळा या चेतनचाच स्वतःला मुक्त करण्यासाठी रचलेला एक डाव होता? तिथे गावात वेगळंच संकट आलं होतं. त्या माणसाच्या घरी लहान मुलाचं बारसं होतं, पण ते सगळेच आता काळजीत दिसत होते. कारण त्यांच्या घरात सकाळपासूनच भुताटकीचे प्रकार घडत होते. आम्ही सकाळीच त्यांच्या घरातून निघालो होतो. आम्ही जाऊन काही तासच झाले असतील, तोच घरातील बायकांमध्ये कुजबूज चालू झाली. त्यांनी सकाळीच जेवण बनवलं होतं, पण त्यांनी ते जेव्हा बघितलं तेव्हा त्यांना कळलं की त्यांनी शिजवलेल्या भाताचा, भाजी आमटीचा रंग लाल झाला होता. त्यांना हे समजायला थोडा वेळ लागला की त्या जेवणाचा रंग कुंकवामुळे लाल झाला होता. इतकंच नाही तर ताज्या अन्नामध्ये अळ्या पडल्या होत्या. तेवढ्यातच त्यांच्या कौलांवर पावसासारखा आवाज येऊ लागला. असं वाटत होतं गारांचा पाऊस पडत आहे. त्यांनी बाहेर येऊन पाहिलं तर घरावर छोटे छोटे दगड, मानवी विष्ठा पडली होती. तिथूनच त्यांची नजर दारात कापलेल्या लिंबांवर पडली, ज्यांमध्ये कुंकू भरले होते. घरातील सगळेच घाबरून गेले होते. दारासमोरची तुळसही अचानकच पूर्णपणे सुकून गेली होती. घरातील सगळेच चिंतेत पडले. नयन मात्र आम्ही सांगितल्याप्रमाणे बाहेर गाडीतच बसून होता. तोच घरातून त्यांना कोणीतरी हाक मारली. त्यांनी आत जाऊन पाहिलं तर त्यांच्या घरातील भिंतींवर वाळवी लागली होती. भुताटकीची ही बातमी हळूहळू आजूबाजूला पसरली. तसे सर्व शेजारचेही हा प्रकार पाहायला त्यांच्या घराजवळ जमू लागले. कोणीतरी सांगितले की त्यांच्या विहिरीतून कसला तरी दुर्गंध येत आहे. सर्वांनी विहिरीत डोकावून पाहिलं तर विहिरीत एक प्राणी कुजलेल्या अवस्थेत पडला होता. बाजूलाच एका रात्रीसाठी वास्तव्याला राहिलेल्या गुरुजींना सर्वांनी शेवटी बोलावले. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चिंता लोकांना दिसून आली. गुरुजींना सगळे विचारू लागले, हा नक्की काय प्रकार आहे? गुरुजींनी त्याच घरातून एक नारळ मागवला. त्यांनी तो तुळशीच्या रोपट्यापाशी कोयता मारून फोडला. त्यातून चिखलाच्या रंगासारखं पाणी पडू लागलं. सगळ्यांचीच तोंड आश्चर्याने आपोआपच उघडली गेली. त्यांनी तो नारळ परत काही घाव मारून 2 भागांमध्ये फोडला. आतमध्ये काळ्या रंगाचा एक चिकट गोळा बनला होता. भानामती. हा भानामतीचा प्रकार आहे. कोणीतरी या घरावर
भानामती केली आहे. काय? सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव निर्माण झाले. सगळेजण आपापसात चर्चा करू लागले. ती मुलं कुठे आहेत? त्या कुजबुजीला गुरुजींच्या भारदस्त आवाजाने क्षणात शांत केले. ती आज सकाळीच इथून गेली, तो माणूस म्हणाला. मग शोधा त्यांना. तेच हा सगळा प्रकार कोणाच्या तरी मदतीने घडवून आणत आहेत. काय? हो, मी आल्यापासून त्यांना पाहतो आहे. सर्व वाईट शक्ती त्यांच्याकडेच आकर्षिली जात आहे, कारण तेच या संकटाचं खरं कारण आहे. गुरुजी, हा बघा, त्यांचा एक मित्र त्या गाडीत बसून होता. एक गावकरी नयनला गुरुजींसमोर घेऊन आला. अहो, पण ती पोरं तशी नाहीत. मी ओळखतो त्यांना चांगला. आमच्या ओळखीचा तो माणूस बोलला. तसे गुरुजी डोळे मोठे करून त्याच्याकडे बघू लागले. त्याने आपली स्वतःची मान खाली केली. नयनला आजूबाजूला काय चाललं होतं याची थोडीही जाणीव नव्हती. या घरावर भानामती करण्यात आली आहे. या घरातील सर्व माणसांनी आहे त्या अवस्थेतच घरातून बाहेर निघायचं. घरातील कोणतीच वस्तू तुम्ही आता काही काळ तरी वापरायची नाही. गुरुजी आपल्या भारदस्त आवाजात बोलले. ते नयनजवळ गेले. त्याच्या डोळ्यात डोळे घालून ते पाहू लागले. याला याच घरात एकट्याला बांधून ठेवा. अहो गुरुजी, पण त्याची तब्येत. तो माणूस त्याचं बोलणं पूर्ण करणार इतक्यात गुरुजींनी त्यांची मान झटकन त्या माणसाच्या दिशेने वळवली. तो माणूस याही वेळी गप्पच राहिला. नयनचे हात पाय बांधून त्याला त्या घरात एकट्याला ठेवण्यात आले. दाराला बाहेरून कडी घातली गेली. नयन आतमध्ये एकटाच जोर जोरात ओरडत होता. तो माणूस इच्छा असूनही काहीच करू शकत नव्हता. शेवटी हा त्यांच्या गुरुजींचा आदेश होता. इथे काही किलोमीटर दूर आम्हाला त्या तिथे गावात घडत असलेल्या घटनेचा जराही अंदाज नव्हता. तिथे नयनला आमच्या मदतीची खूप गरज होती. दुसरीकडे गावातील ती माणसे आम्हाला गावात सगळीकडे शोधत होती. आणि इथे आम्ही त्या मांत्रिकाच्या गुहेच्या प्रवेशद्वारापाशी उभे होतो. संकट हे चारही बाजूंनी आलं होतं. यातून आमची सुटका कशी होणार जाणून घेण्यासाठी पुढचा भाग पाहायला विसरू नका. बागुलबुवा. दर आठवड्याला असेच 2 व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.